नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण चमचमीत आगरी पद्धतीने 1 किलो सुकं चिकन कसे बनवायचे हे बघणार आहोत। चिकनचे इतके प्रकार बनवले जातात की सगळ्यांनाच ते ट्राय करायला आवडतात आणि त्यात आगरी पद्धतीने तेही चमचमीत सुकं चिकन म्हणजे आवडणारच। तर चला सुरू करूयात। तर इकडे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे। तसेच बारीक चिरलेला कांदा, आगरी मसाला, धणेपूड, जिरेपूड, हळद, मीठ, कस्तुरी मेथी, कढीपत्ता, तमालपत्र, दालचिनी, लवंग, हिरवी वेलची, गरम मसाला, टोमॅटो, उभा चिरलेला कांदा, तसेच कोथिंबीर, ठेचलेला लसूण, आगरी वाटण। याची रेसिपी बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा। दही, हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। सगळ्यात आधी आपण चिकनला दही लावून 15 मिनिटं ठेवणार आहोत। तुम्ही या जागी लिंबाचाही वापर करू शकता, तसेच हळद मीठ ही लावून ठेवू शकता। त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आलं, मिरची व कोथिंबीर घालून वाटून घेऊयात। आता एका टोपात 1 पळी तेल घालू। तेल गरम झालं की त्यात उभा चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा। गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची। टोमॅटो ही घालूयात। आणि थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा। लगेचच त्याच टोपात 2 पळी तेल घालूयात। आणि दालचिनी, लवंग, हिरवी वेलची, कढीपत्ता, तमालपत्र घालून फोडणी देऊयात। लगेचच ठेचलेला लसूण घालूयात। लसूण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा, कच्चा ठेवू नका। लसूण शिजला की आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात।
कांदा नरम झालाय, आता त्यात चवीनुसार मीठ घालून परतवून घेऊयात. आता धणेपूड, जिरेपूड, हळद, आगरी मसाला, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरचा मसाला देखील घालून तेलावर चांगला परतवून घ्यायचा. आगरी मसाल्याची रेसिपी देखील मी चॅनलला टाकलेली आहे, तो तुम्ही बघू शकता. आता चिकन घालून सर्व मिक्स करूयात. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता वाटून घेतलेली कोथिंबीर मिरचीची पेस्ट घालूयात. आता टोपावर ताटात गरम पाणी ठेवूयात. तुम्ही साधं पाणी देखील ठेवू शकता, म्हणजे चिकनला वाफेवर पाणी सुटेल आणि चवही छान लागेल. पाच मिनिटांनी तेच गरम पाणी आपण घालूयात. सर्व चांगलं मिक्स करूयात. उकाळा आला की पुन्हा ताट ठेवून चिकन शिजवून घेऊयात. वरून ताटावर पाणी ठेवू, म्हणजे चिकन लवकर शिजेल आणि पाणी आटलं तर ते लगेचच घालताही येईल. पाणीही थोडं आटलंय, आता वाटण घालूयात. आणि कांदा टोमॅटोची वाटलेली पेस्टही घालूयात. सर्व चांगलं ढवळून घ्यायचं आणि 5 ते 10 मिनिटं असं कमी आंचेवरच असंच आपण शिजवून घेऊया, म्हणजे मसाला वाटण सगळं एकजीव होईल. आता गरम मसाला,
आणि कस्तुरी मेथी अशी चोळून घालूयात, म्हणजे त्याचा फ्लेवर देखील चिकनला खूप छान येईल. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर मंडळी, चमचमीत आगरी पद्धतीचे 1 किलो सुकं चिकन तयार आहे. तुम्ही हे भाकरी, भात, चपाती कशासोबतही अगदी आवडीने 4 ते 5 जण खाऊ शकता. तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.